नमस्कार मुलांनो, आज आपण दिलेल्या अंकांपासून दोन अंकी संख्या तयार करणे व तयार झालेल्या दोन अंकी संख्यांपैकी सर्वात लहान संख्या व सर्वात मोठी संख्या कोणती हे ओळखणार आहोत. प्रथम दोन अंकी संख्या तयार करूया. या ठिकाणी अंक आहे 7 आणि 8. 7 आणि 8 या दोन अंकांपासून आपल्याला दोन अंकी संख्या तयार करायची आहे. तर 7 आणि 8 हे दोन अंक घेऊन पहिली संख्या तयार करूया. कोणती संख्या तयार झाली? 78. आता दुसरी संख्या 8 आणि 7 या अंकांना घेऊन तयार करू. कोणती संख्या तयार झाली? 87. अशा पद्धतीने 7 आणि 8 या अंकांपासून 78 व 87 ह्या दोन संख्या तयार झाल्या आहेत. यानंतर आपण अंक घेणार आहोत 3 आणि 8. यांच्यापासून आपल्याला दोन अंकी संख्या तयार करायच्या आहेत. तर पहिली संख्या आपण तयार करूया 3 आणि 8 हे अंक घेऊन. कोणती संख्या तयार झाली? 38. आता दुसरी संख्या 8 आणि 3 या अंकांना घेऊन तयार करू. कोणती संख्या तयार झाली मग? 83. अशा पद्धतीने 38 आणि 83 ह्या संख्या तयार झालेल्या आहेत. पुढचे अंक आपण घेणार आहोत 6 आणि 4. या अंकांना घेऊन दोन अंकी संख्या तयार करायच्या आहेत. पहिली संख्या आपण तयार करूया 6 आणि 4 या अंकांपासून आणि संख्या तयार झाली 64. आता दुसरी संख्या आपण 4 आणि 6 या अंकांपासून तयार करू. कोणती संख्या तयार झाली मग? 46. मुलांनो, आत्ताच आपण दोन अंकी संख्या तयार करायला शिकलोत. मग तयार झालेल्या संख्यांपैकी सर्वात मोठी संख्या व सर्वात लहान संख्या हा भाग आपण आता शिकणार आहोत. या ठिकाणी अंक आहेत 4, 7. सुरुवातीला 4 आणि 7 या अंकांपासून दोन अंकी संख्या तयार झाली 47. आणि 7 आणि 4 या अंकांना घेऊन संख्या तयार झाली 74. आता 47 व 74 यापैकी सर्वात मोठी संख्या व सर्वात लहान संख्या आपण ओळखणार आहोत. मुलांनो, दोन अंकी संख्यांमधील लहान मोठेपणा जर आपल्याला ओळखायचा असेल तर सर्वात अगोदर आपण दोघं संख्यांचे दशक पाहायला हवे. कोणत्या संख्येचा दशक मोठा आहे व कोणत्या संख्येचा दशक लहान आहे यावरून आपण संख्येचा लहान मोठेपणा ठरवत असतो. तसेच जर का दोन्ही संख्यांचे दशक सारखे असतील तर तेव्हा एकक पाहायला हवं. कोणत्या संख्येचा एकक मोठा आहे आणि कोणत्या संख्येचा एकक लहान आहे त्यावरून आपण संख्यांचा लहान मोठेपणा ठरवू शकतो. मग या ठिकाणी 47 व 74 या दोन संख्यांमधील 47 या संख्येत 4 दशक आहे व 7 एकक आहे. तर 74 या संख्येत 7 दशक आहे आणि 4 एकक आहे. कोणता दशक मोठा आहे? तर 7 दशक. आणि लहान दशक आहे 4. मग सर्वात मोठी संख्या कोणती? 74. व सर्वात लहान संख्या कोणती? 47. अजून एक उदाहरण पाहूया आणि समजून घेऊ. या ठिकाणी अंक आहे 2, 3, 8 या अंकांपासून प्रथम दोन अंकी संख्या तयार करू. पहिल्यांदा 2 ने सुरू होणाऱ्या संख्या तयार करू. 2 आणि 3 हे अंक घेऊन 23 ही संख्या तयार होते. तर 2 आणि 8 हे अंक घेऊन 28 ही संख्या तयार होते. यानंतर आपण 3 ने सुरू होणाऱ्या संख्या तयार करू. 3 आणि 2 ला घेऊन 32. तर 3 आणि 8 ला घेऊन 38 ही संख्या तयार होते. आणि शेवटी 8 आणि 2 ला घेऊन 82. तर 8 आणि 3 ला घेऊन 83 ही संख्या तयार होते. या ठिकाणी संख्या तयार झालेल्या आहेत
तर तयार झालेल्या संख्यांपैकी सर्वात मोठी संख्या कोणती आहे मग? 83, अगदी बरोबर। आणि सर्वात लहान संख्या कोणती आहे? 23। मुलांनो, आज तुम्हाला दोन अंकी संख्या तयार करणे व तयार झालेल्या संख्यांपैकी सर्वात मोठी व सर्वात लहान संख्या ओळखणे हा भाग तुम्हाला नक्की समजलाच असेल।